मराठी भाषेतील सी प्रोग्रामिंग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सी प्रोग्रामिंगच्या पुढच्या टप्प्यामध्ये आज आपण लॉजिकल ऑपरेटर्स पाहणार आहोत आणि त्याचा एक एक्झाम्पल एक प्रोग्राम रन करून पाहणार आहोत. लॉजिकल ऑपरेटर्स, मागील प्रोग्राममध्ये आपण इफ कंडिशन वापरलेली होती. इफ कंडिशन वापरत असताना बऱ्याच वेळेला अशी सिच्युएशन येते की आपल्याला एकापेक्षा जास्त कंडिशन, एकापेक्षा जास्त एक्सप्रेशन्स एका वेळी चेक करायचे असतात. त्यावेळेला दोन एक्सप्रेशन्स किंवा दोन कंडिशन्सना जोडण्यासाठी म्हणून लॉजिकल ऑपरेटर्सचा वापर होतो. तीन प्रकारचे लॉजिकल ऑपरेटर्स सी प्रोग्रामिंग मध्ये अवेलेबल आहे. दोन वेळा एम्परसेंट साइन अँड हे लॉजिकल अँडसाठी वापरलं जातं. दोन पाईप उभ्या लाईन्स लॉजिकल ऑर, आणि उद्गारवाचक चिन्ह एक्सप्लेनेशन मार्क लॉजिकल नॉट साठी वापरलं जातं. आता हे अँड ऑर आणि नॉट, अँड शब्दशः मराठीमध्ये ज्या वेळेला आपल्याला आणि हा वापरावा लागतो त्याच ठिकाणी अँडचा वापर करावा लागतो, आणि किंवाचा वापर ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला ऑरचा वापर आपल्याला करावा लागतो. थ्रू प्रोग्राम आपण हे पाहून घेऊ. पहिला प्रोग्राम आपण यासाठी पाहू, तीन नंबर्स एक्सेप्ट करू ए बी आणि सी, आणि त्यापैकी कोणता नंबर लार्जेस्ट आहे हे आपण प्रिंट करू. ए बी पेक्षा मोठा असेल आणि ए सी पेक्षाही मोठा असेल तर ए सर्वात मोठा आहे. आता हे ए बी पेक्षा मोठा आणि ए सी पेक्षाही मोठा हे कंडिशन जॉईन करण्यासाठी आपल्याला अँड या ऑपरेटरचा वापर करावा लागेल. इन्क्लूड stdio.h int main int a b c, तीन व्हेरिएबल आपण डिक्लेअर केले. तिन्ही व्हेरिएबल मध्ये इनपुट करून घेऊ प्रिंट ऑफ b ची व्हॅल्यू एक्सेप्ट करू, बी ची व्हॅल्यू एक्सेप्ट केल्यानंतर आपण सी ची व्हॅल्यू सुद्धा एक्सेप्ट करू. स्कॅनअप कमांड मध्ये आपल्याला एम्परसेंट साइन हे द्यावं लागतं. प्रिंट ऑफ इंटर सी, तिन्ही व्हॅल्यू एक्सेप्ट केल्यानंतर आपल्याला त्याचं कम्पेरिंग स्टेटमेंट, त्याचं इफ स्टेटमेंट तयार करावं लागेल. तिन्ही व्हॅल्यू एक्सेप्ट करण्यासाठी प्रिंट ऑफ स्टेटमेंट आणि स्कॅनअप स्टेटमेंट दिलेलं आहे. आता इफ जर ए इज ग्रेटर दॅन बी, ए बी पेक्षा मोठा असेल आणि ए सी पेक्षा सुद्धा मोठा आहे, ए बी पेक्षा मोठा आहे आणि ए सी पेक्षा सुद्धा मोठा आहे, याचा अर्थ ए सर्वात मोठा आहे, ए इज लार्जेस्ट. एल्स जर समजा असं नाहीये तर इफ B इज ग्रेटर दॅन ए, बी ए पेक्षा मोठा आहे आणि बी सी पेक्षा मोठा आहे, प्रिंट ऑफ स्लॅश एन बी इज लार्जेस्ट. If C is greater than A and C is greater than B, इथे आपण इक्वल टू सुद्धा लिहू शकतो, A is greater than or equal to B. तर A is greater than or equal to B and A is also greater than or equal to C, तर A largest is. B is greater than or equal to B or C is greater than or equal to A and C is also greater than or equal to B. प्रिंट ऑफ स्लॅश एन सी इज लार्जेस्ट. प्रोग्राम आपला टाईप करून झालेला आहे, सेव्ह करू, कंपाईल करू. सेव्ह कंपाईल
नो एरर्स, रन. 10, 5, 3 सॉरी, ए ची वैल्यू 10, बी ची वैल्यू 5, सी ची वैल्यू 3. ए इज लार्जेस्ट आलेला आहे. ए ची वैल्यू 10, बी ची वैल्यू 20, सी ची वैल्यू 30 आपण दिली, सी इज लार्जेस्ट आलेला आहे. ए ची वैल्यू 10, बी ची वैल्यू 30 आणि सी ची वैल्यू 20 दिली तर बी इज लार्जेस्ट येईल. तर इथे आपण दोन कंडिशन जॉईन करण्यासाठी अँड ह्या लॉजिकल ऑपरेटरचा वापर केलेला आहे. ऑर चा वापर कसा करायचा ते पुढच्या काही एक्झाम्पल्स मध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा.